तू बोलायचं काय माझा हाय गाईज. मी हाय नाही करायचं ना, बोलायचं जसं मी स्टार्टिंग. हाय गाईज, आय एम मुग्धा रोकडे. दिस इज माय काय बोलते मी दिस इज माय चॅनल. वेलकम बॅक टू माय चॅनल. वेलकम बॅक टू माय चॅनल. माझ्यासारखं जसं मी बोलते तसं. हाय गाईज. सट 1 2 3 तिकडे बघ ना, माझ्याकडे का बघते तू. हाय गाईज, आय एम मुग्धा रोकडे. वेलकम बॅक टू माय चॅनल. 2000 years later. पटापट क्लास आहे. हसणं बंद करा. अगं डोळ्यात का पाणी येते बघ. खूप रडायला आलं ग मला. इंट्रो दिला असतो. चल. So guys, by the intro and the title of this video, you might have already guessed what we are doing today. So my mom is gonna do my voiceover for my makeup tutorial. So this is not the makeup that I'm gonna be creating in today's video. This is something else. And my mom is gonna be doing my voiceover in Marathi. So it's gonna be even more interesting. And I know you guys are gonna have so much fun watching this. So stick till the end and watch the complete video. Okay. म्हणजे याच्यावरनं मला कळलं की मला रेडिओ जॉकीसाठी कोणी सिलेक्ट करणार नाही. So I hope you guys find this interesting and entertaining enough. So yeah, with that being said, without any further ado, let's just quickly get started with this video. हाय गाईज, मी मुग्धा रोकडे. हा माझा नॉर्मल चेहरा. ह्या चेहऱ्याला अजून कसं छान करू शकतो ते बघा. आता मी घेतलंय पतंजलीचं ॲलोवेरा जेल. थोडेसे ड्रॉप घेऊन हातावर रब करून मी ते चेहऱ्याला लावते. चेहऱ्यावर टॅप करते. हा हा, काय फील होतंय. वाव. बघा, आता मी घेतलंय मेकअप रिव्होल्युशन फाउंडेशन स्टिक. त्याचे मी थोडे थोडे स्पॉट्स मी माझ्या चेहऱ्यावर लावते. येस, आणि स्पंजनी हळूहळू टॅप करून चेहऱ्यावर पसरवण्याचा प्रयत्न करते. अगं बाई, डोळ्यात गेलं काहीतरी माझ्या. झालं, टॅप करून झालं. आता मानेवरचा आणि चेहऱ्यावरचा रंग सेम व्हायला हवा, म्हणून मी तेच माझ्या मानेवर सुद्धा पसरवण्याचा प्रयत्न करते की जेणेकरून माझा चेहरा आणि मान एकाच कलरमध्ये दिसेल. हे काय काय बरं. आता टॉवेलनी मी ते ओठावरचं जे लागलं ते पुसून काढलंय बरं का. उप्स. येस, आता मी घेतले एले गर्ल कन्सिलर प्युअर बेज. त्याचे छोटेसे ड्रॉप मी डोळ्याखाली पसरवले आहेत. निघतच नाहीये बाई. आणि डोळ्याच्या वरती म्हणजे पापण्यांच्या वरती ते सुद्धा मी स्पंजनी पसरवण्याचा प्रयत्न करते. डोळ्यांच्या वरती पापण्यांच्या वरचे पण मी स्प्रेड केलेलं आहे. येस. आता त्याच्यावर मी स्पंजनी टॅप. आई ग, खा झाली काहीतरी, खा चावलं वाटतं. आता घेतलंय मिस क्लेरा ट्रान्सलंट पावडर. छोट्याशा ब्रशवर घेऊन ती मी टॅप करते. शट, उडाली. ती आता डोळ्यावर पसरवते. डोळ्याच्या खाली, डोळ्याच्या वरती, डोळ्याच्या खाली, डोळ्याच्या वरती. येस. आता गालावर जिथे जिथे फाउंडेशन लागलेलं आहे तिथे तिथे ती पावडर. आता घेतलंय सिवाना कलर्स अल्ट्रा ब्रश पॅलेट. रूजचा ब्रश, ब्लशॉनचा ब्रश घेऊन मी ती गालावर पसरवते जेणेकरून माझे गाल कपाळावर थोडंसं आणि थोडंसं नोज शेड म्हणजेच नोज कटिंग करण्यासाठी
आता घेतलं मेकअप रिव्हॉल्युशन प्रो इल्युमिनेट. ते थोडंसं हायलाईट करण्यासाठी असतं. चिकबोन्सवर, नाकाच्या टोकावर, आपल्या चेहऱ्यातले काही काही पार्ट्स जे असतात ते हायलाईट करावे लागतात. आता घेतलं इसेन्स लॉंगर लॅशेस, मस्करा. मी आयब्रोजना पण तो मस्कराच लावते बरं का. दिसला ना फरक. मस्करा फक्त पापण्यांसाठी यूज नाही होत बरं का. आता घेतलं लोकल पॅलेट ब्राऊन शेड, पापण्यांवर लावते. मरून शेड घेतली आता मी, लोकल पॅलेट मधली मरून शेड, ती पण त्याच्यावर लावली आहे. आता घेतली ऑरेंज शिमर, तेही त्याच्यावर लावलंय, म्हणजे 3 शेड लावले हा आता मी. आता घेतली ब्लॅक, आपल्या पापण्यांवर थोडीशी पसरवली. बघा बरं फरक, एका डोळ्याचा आणि दुसऱ्या डोळ्याचा, दोन्ही डोळे तसेच केलेले आहेत मी. 36H ब्लॅक लायनर, प्लम काजल, पापण्यांच्या आतल्या कडांवर पसरवतेय मॅबलिन हायपर कर्ल मस्करा, जेणेकरून आपल्या पापण्या वळवता येतात आणि सुंदर दिसतात. थोड्याशा खालच्या पापण्यांना पण मिस्क्लेरा आय लॅशेस. लॅशेस लावल्यावर काय डोळे मस्त दिसतात. मेकअप रिव्हॉल्युशन प्रो इल्युमिनेट, थोडंसं हायलाईट करण्यासाठी. आता राहिली लिपस्टिक, डेव्हिड्स न्यूड लिप लायनर. ओठांच्या कडांना पहिलं लावून घेतलं आणि मग लावली हुडा ब्युटी लिक्विड लिपस्टिक बॉम्बशेल, माझा आवडता कलर. And yeah guys, that was it for this video. I really hope you guys had fun watching this, and we really had fun filming this and also recording the voiceover. Let me tell you that. So if you guys had fun, let us know in the comment section down below. Also, there's another video coming up with my mom on my channel, so stay tuned for that, because I know you guys love watching my mom in my videos. So yeah, and yeah, with that being said, we've come to the end of this video. Don't forget to like, share, comment, subscribe, and also follow me on my Instagram. Don't forget about the birthday series and also the giveaway. Please participate. It is very exciting for me because this is gonna be my first giveaway, and this is just a way for me to give you guys back for all the love you guys are showing for me. So yeah, just participate and have fun. Okay, and now I'm gonna take your leave, and I'll see you tomorrow in my next video. Take care. Bye.